हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत? अ, ठीक आहे. 2-3 दिवस आपण कविता पोस्ट केल्या आणि आज पुन्हा एका नवीन कवितेसोबत मी तुमच्यासोबत आलेली आहे. तर आज फार काही न बोलता मी कवितेला सुरुवात करते. खरं तर आजची कविता ना अ, नात्यावर डिपेंड आहे. त्या दिवससारखं म्हणजे त्या दिवशी नात्यांवरचीच कविता होती, पण आज जशी जे प्रेमाचं नातं असतं, पण जे काळासोबत ओल्ड झालेलं आहे, ज्यांनी बरीच वर्ष एकमेकांच्या सोबत घालवलेली आहेत आणि आता सरतेशेवटी एकमेकांच्या चुका किंवा स्वतःच्या चुका आणि एकमेकांना माफी मागणं वगैरे, हे सर्व असं थोडंसं त्या कवितेमध्ये आलेलं आहे. तर मी कवितेला सुरुवात करते आणि नक्की मला कळवा कशी आहे कविता ती. तुझं माझं करता करता वय आता सरलं, तुझं माझं करता करता वय आता सरलं, सारं आयुष्य आपलं भांडणातच तर गेलं. कष्ट तूही केलेस, कष्ट तूही केलेस, कष्ट मीही केले, तेव्हा कुठे आपले घरटे सुरेख झाले, तेव्हा कुठे आपले घरटे सुरेख झाले. सुखाची व्याख्या ना थोडीशी चुकलीच दोघांची, सुखाची व्याख्या थोडीशी चुकलीच दोघांची, कामाच्या व्यापात मनेच नाही जपले एकमेकांची. तुझ्या रागाचा पारा वाढला की माझा आवाज चढायलाच हवं असं वाटायचं, तुझ्या रागाचा पारा जरा वाढला की माझाही आवाज चढायलाच हवं असं वाटायचं. पण तरीही आपलं एकमेकांपासून सारं चढायचं, तरीही आपलं एकमेकांपासून सारं चढायचं. पैसे कमी होते, पैसे कमी होते तरी स्वप्न अथांग होती, पैसे कमी होते तरी स्वप्न अथांग होती. तुझी माझी नाही, ती सारी आपली होती, ती सारी आपली होती. सो आज ही छोटीशी कविता होती. बघा तुम्हाला कशी वाटत आहे आणि नक्की कळवा. थँक्यू एव्हरीवन. हॅव अ नाईस डे.